then find someone new. पूर्ण दारू हेवी ड्राइवर आपल्या गाडीत पूर्ण देशी भरून आहे रॉकेट. पूर्ण संत्रा फ्लेवर. तर आता मी निघलो होतो घरून. आता ते थोडं मॅटर नंतर सांगतो कसं का आलो इथे. तर आता चालला हो का माणूस नाही तू येऊ वाट तर सध्या इथं भट्टीची रिपेरिंग चालू आहे पूर्ण. कारण आता जस्ट चालू झाली. तिकडं माहोल थोडा गरम म्हणजे आहे. कोणताही विकास असो की काचवाला पेटेल ना प्लास्टिकवाला पेटेल. पूर्ण दारू नमस्कार बोल. Oh, you make me wanna talk back to you. Say it like that. If I hate you, then find someone new. Baby, but you know I never will. No, so I choke you down just like a pill. तर आता सध्या हायवे लागला म्हणून नागेश भाऊ गाडी चालवत आहे. आणि आता चालवली. आता पुन्हा काही आपल्याला अजून कांड करायचं नाही. मागच्याच वेळी एक कांड झाला होता आपल्याला माहीत आहे तुम्हाला. दारू वगैरे जे आहे ते पूर्ण खालीच झाली. आणि दारूचा ॲड्रेस म्हणजे जे दुकान होतं भट्टी ते मिळण्यासाठी काही तेवढी काही प्रॉब्लेम गेली नाही. कारण दारू म्हणलं पहिले लोक सांगते भाऊ इकडे आहे भाऊ तिकडे आहे म्हणून. असं काही होतं. आणि पहिली वेळ म्हणजे ह्या गाडीत दारू लोड केली होती. आता पहिलं तर कधी केलीच नाही. पुरी गाडी हेवी दिसते म्हणले टाटा यश. बहुत लोक कलाकार आहे. साली पलटत नाही का गाडी ते. हां हां हिच्यात जास्त आपण भरलं तर झालं रोडमध्ये पडलं ते. कापचा अर्थ कशीच नाही झालं. हेवी ड्रायव्हर. वेटिंग फॉर सिग्नल. तर सिग्नल सुटला आणि चौकात हे असं बांधूनच राहावं लागते. पोलीसवाले आहे आणि कोरोना पण आहे त्याच्याकरता. पोचलो चंद्रपूर. नागेश भाऊ बहुत हेवी ड्रायव्हर आहे. बहुत खतरनाक. बहुत घाण पडली आपली तेवढी नाही पण थोडी काही स्पॉटवर. मी जो मी प्रिव्हियस व्हिडिओ टाकला होता त्याला खूप रिस्पॉन्स मिळाला. त्याचा पार्ट 2 नक्की येणार. नक्की
दिवसात माझ्याकडे काही क्लिप आहे, आता तेच एडिट करून त्याला पण लवकरच अपलोड करणार. तर बघा नक्की पार्ट 2 त्या व्हिडिओचा. Fill you like a pill to get my fill. No. आजचा जो व्लॉग होता तो शॉर्टमध्येच होता आणि सध्या पोचलो आपल्या मंजिलवर. हां हो टॅनिक मारतायत का गा? नाही डबा डबा आण तिथं आण. अबे तिथं डबा हाय चिल्लर आहे भाई डब्बा. इसमें असली माल तुरदा. तर पहिलं मला वाटलं का आता झालं काम कंप्लीट झालं, पण पुन्हा एक आपल्याला एक ट्रिप भेटली. तर आता इथून म्हणजे MIDC आहे, इथून जे सिमेंटची बॅग आहे बिर्ला ते भरून वणी जायचं आहे. तर आता सध्या हे गोडाऊनमध्ये आहो. तर इथून लोड केलं का तिकडे निघायचं आहे. बरं झालं भेटली तर पुन्हा फिरायला भेटेन आपल्याला. तर बघा मग समोर पुन्हा मजा येईन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जो तुम्ही बघत आहे तो बिलकुल थोडा पण स्किप नका करू, कारण स्किप केल्यानं तुम्हाला समजणार आहे आणि व्हिडिओ खूप मजेदार होणार आहे. वणी जाणं कॅन्सल झालं आणि कॅन्सल काऊन झालं तर तिकडं पाणी येत होता म्हणून ते वणी जाणं कॅन्सल झालं. आणि सध्या आता नवीन ट्रिप लागली आपल्याला. तर आलो बॅटरी जे राहते म्हणजे गाड्यामध्ये जे लागते तेच बॅटरी भरून गाडीमध्ये आता सध्या खाली होत आहे. पुन्हा असे 2-3 स्टॉप आहेत तिथे जाऊन खाली करायचं आहे. आणि हा एरिया माहीतच असेल, जे चंद्रपूरचे लोक आहेत त्यांना माहीत आहे. सर्व काम कंप्लीट. आता हा 8वी स्टॉप आहे. मला जर हे लाल कलरचं दिसत असेल जे शेटर आहे तिथंच आहे ते एक साईड बॅटरीचं सेंटर जे काय ते आता त्यांनी खाली करत आहे. तर आणि येत आहे तर पोलीसवाले गाडी पकडले ते थोडी सरकत झाली तेवढंच राहते म्हणा, काही विषय नाही त्याचा. तर आता इथून लवकरच निघू घरी. खतरनाक मजा झाली बोट मावल्याला. सध्या पुलियावर आहो, जस्ट इकडून निघणार बस घरी जायचं आहे. आणि ते 2 जण आहे आता त्यांना सोडायचं आहे. तिथून आम्ही त्यांना उचललो होतं तिथून. आणि सध्या नागेश भाऊ गाडी चालवत आहे. मास्क काढणं का आता कोणते पोलीसवाले पकडणार तिथे शकल दाखव येतं. Baby girl, make it go side to side. Earthquake, whoa, you blow my mind. Hips are going left and those hips are going right. People do the dance while